मॉर्निंग स्टुडंट्स. मागच्या लेक्चरमध्ये आपण एखादा पार्टिकल जर SHM परफॉर्म करत असेल, then that particle has the kinetic energy, potential energy and total energy. यासाठीचे एक्सप्रेशन्स आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितले. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की पार्टिकल SHM परफॉर्म करत असताना त्याच्या एनर्जी ज्या असतात, बिकॉज ह्या एनर्जी ज्या असतात त्या बदलत असतात. म्हणजे आपण 9th आणि 10th स्टँडर्डमध्ये एक लॉ शिकलो, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. एनर्जी इज ऑलवेज कन्झर्व्ड अँड इट इज कन्व्हर्टेबल, कन्व्हर्ट होत असते. आता आपण बघूया की ह्या ज्या एनर्जीज असतात त्या मिनिमम आणि मॅक्सिमम कुठं असतात. आपण मागच्या लेक्चरमध्ये एक इक्वेशन बघितली, ती अशी होती, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 k a² मायनस x². पोटेन्शियल एनर्जी आपल्याला मिळाली होती 1/2 k x², 1/2 k x² आणि आपल्याला टोटल एनर्जी मिळाली होती 1/2 k a². अशा आपल्याला इक्वेशन्स मिळाली होती. आता आपण त्यांची वेगवेगळी मॅक्सिमम आणि मिनिममच्या कंडिशन्स बघूया. आपल्याला माहिती पार्टिकल SHM परफॉर्म करत असताना आपण दोन पोझिशन कन्सिडर करतो. एक असते मीन पोझिशन आणि दुसरी असते तर त्याला म्हणतो आपण एक्स्ट्रीम पोझिशन. लेट अस सी हाऊ दीज एनर्जीज आर चेंजेस. नाउ लेट अस कन्सिडर फर्स्ट ॲट एक्स्ट्रीम पोझिशन. आपण सुरुवातीला एक्स्ट्रीम पोझिशन काय आहे ते बघूया. आपल्याला माहिती ॲट एक्स्ट्रीम पोझिशन x इज इक्वल टू प्लस मायनस a. एम्प्लिट्यूड हा एक्स्ट्रीम पोझिशनला प्लस मायनस a हा एम्प्लिट्यूड कन्सिडर, म्हणजे त्या पार्टिकलची डिस्प्लेसमेंट मॅक्सिमम असते. कुठल्या पोझिशनला? एक्स्ट्रीम पोझिशनला. सो ॲट एक्स्ट्रीम पोझिशन x इज इक्वल टू प्लस मायनस a. नाउ पुट दिस व्हॅल्यूज इन दिस एनर्जीज. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 k a² प्लस इथं प्लस मायनस a चा स्क्वेअर जर तुम्ही केला तर तो इथं x ची किंमत मी प्लस मायनस a ठेवली, तर a² मायनस a² म्हणजे कायनेटिक एनर्जी आपल्याला 0 मिळेल. नाउ लेट अस चेक व्हॉट इज द पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू 1/2 k प्लस मायनस a चा स्क्वेअर केला तर आपल्याला पोटेन्शियल एनर्जी मिळते 1/2 k a². म्हणजे याचा अर्थ काय? टोटल एनर्जीच्या डिस्प्लेसमेंटवर डिपेंडच नाही, त्यामुळे आपण ती सगळीकडे थ्रूआउट कॉन्स्टंटच कन्सिडर करतो. बट तुमच्या लक्षात येईल ॲट एक्स्ट्रीम पोझिशन कायनेटिक एनर्जी इज मिनिमम. फ्रॉम दिस इक्वेशन इट इज क्लियर दॅट ॲट एक्स्ट्रीम पोझिशन कायनेटिक एनर्जी इज मिनिमम, दॅट इज नियरली इक्वल टू 0. and at extreme position potential energy is equal to total energy. That means at extreme energy potential energy is purely a total energy. म्हणजे आपण असं म्हणतो at extreme position ला potential energy आणि total energy ही सेम असतात. Now come to the next, that is we have considered mean position. आपण mean position consider करूया. मीन पोझिशनला काय असतं तर x 0 असतो. आपल्याला माहिती आहे मीन पोझिशनला x हा 0 असतो, डिस्प्लेसमेंट 0 असते पार्टिकलची. जर ही कंडिशन मी त्यामध्ये ठेवली तर कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 k a² मायनस 0. दॅट इज कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 k a² and potential energy is equal to 1/2 k into 0. That is potential energy 0. And here kinetic energy is equal to total energy. म्हणजे तुमच्या लक्षात येईल at mean position potential energy is minimum, that is nearly equal to 0, and kinetic energy is equal to total energy. Kinetic energy ही total energy ला सेम इक्वल असते. म्हणजे at extreme position kinetic energy is 0, potential energy is maximum, and at mean position kinetic energy is maximum and potential energy is 0. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की as the position changes, पोझिशन जशी जशी चेंज होते तशी तशी ह्या एनर्जी ज्या असतात त्या चेंज होतात. आपण लक्षात कसं ठेवायचं आहे
at extreme position kinetic energy becomes 0 and potential energy, that means at extreme kinetic is converted into potential energy, and at mean position potential energy is converted into kinetic energy, and in between any position mean to extreme म्हणजे तुम्ही जर बघितलं तर टोटल एनर्जी ही एक्स्ट्रीमला पण आहे, हे बघा टोटल एनर्जी, आणि मीनला सुद्धा आहे, बट इन बिटवीन मीन अँड एक्स्ट्रीम द पार्टिकल हॅज पार्शियली कायनेटिक एनर्जी अँड पार्शियली पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे पार्टिकल एसएचएम परफॉर्म करत असताना त्याची एक्स्ट्रीम पोझिशन जर आपण कन्सिडर केली, एक्स्ट्रीम पोझिशनला कायनेटिक एनर्जी मिनिमम असते आणि मीन पोझिशनला पोटेन्शियल एनर्जी मिनिमम असते. याचा अर्थ त्या ठिकाणी टोटल एनर्जी असतात दोन्ही पोझिशनला. बट व्हेन पार्टिकल इज इन बिटवीन एनी पोझिशन, एक्स्ट्रीम आणि मीनच्या कुठल्याही मधल्या पोझिशनला जर पार्टिकल असेल तर त्या ठिकाणी पार्टिकलला पार्शियली कायनेटिक एनर्जी असते आणि पार्शियली पोटेन्शियल एनर्जी असते. अशा पद्धतीने आपण असं म्हणू शकतो की पार्टिकल जो आहे तो एसएचएम परफॉर्म करत असताना त्याची एनर्जी ही इंटर कन्व्हर्टिबल असते, त्याची एनर्जी ही कन्झर्व्ड असते. तर अशा पद्धतीने आपण एनर्जीचं मॅक्सिमम आणि मिनिमम पाहू शकतो. म्हणजे इथे लक्षात ठेवा, एक्स्ट्रीमला कायनेटिक एनर्जी मिनिमम, पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम, तर मीनला पोटेन्शियल एनर्जी मिनिमम, कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम, आणि टोटल एनर्जी थ्रू आउट द मोशन ती फिक्स असते. किती असते टोटल एनर्जी? 1/2 kA². आणि तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल याचा अर्थ टोटल एनर्जी डिस्प्लेसमेंट नुसार बदलत नाही, इट इज अ कॉन्स्टंट ऑर कन्झर्व्ड. बट कायनेटिक आणि पोटेन्शियल एनर्जी या बदलतात. पण तिथे एखादा असाही पॉइंट असू शकतो की ज्या ठिकाणी कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी आर द सेम. तो कुठला पॉइंट असेल? दॅट पॉइंट इज इन बिटवीन मीन अँड एक्स्ट्रीम पोझिशन. तो पॉइंट मीन आणि एक्स्ट्रीम पोझिशन मध्ये असतो. तो का कुठला पॉइंट आहे ते आपण बघूया. म्हणजे असा पॉइंट की ज्या पॉइंटला कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी या दोन्ही एनर्जी इक्वल असतात. कसं काय सांगितलं मी? द पॉइंट दॅट मीन x ची व्हॅल्यू काढायची आपल्याला. x at which kinetic energy is equal to काय असलं पाहिजे? पोटेन्शियल एनर्जी. व्हॉट इज कायनेटिक एनर्जी? काय फॉर्म्युला आहे कायनेटिक एनर्जी साठी? तर आपल्याला कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला मिळतो 1/2 kA² - x² is equal to 1/2 kx². इथून बघितलं तर 1/2 k कॅन्सल होईल आणि इक्वेशन मिळतं a² - x² is equal to x². हा -x आहे, तो जर इकडे केला तर प्लस होईल आणि मला मिळतं a² is equal to twice of x². असं इक्वेशन आपल्याला मिळेल. आणि तुम्ही जर याचं x² ची किंमत काढायचा प्रयत्न केला तर x² is nothing but a²/2 and x is equal to आपल्याला मिळतं ±a/√2 असं आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. याचा अर्थ हाफ ऑफ द डिस्प्लेसमेंट म्हणजे x is equal to a/√2 ही जर किंमत आपण कन्सिडर केली तर या a/√2 ला कायनेटिक एनर्जी ही पोटेन्शियल एनर्जीला इक्वल असू शकते. आता आपण त्याचा ग्राफ जर प्लॉट करायचा विचार केला, तुमच्या लक्षात आलं की एक्स्ट्रीम पोझिशनला पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम असते, कायनेटिक एनर्जी मिनिमम असते, आणि मीन पोझिशनला कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम असते, पोटेन्शियल एनर्जी मिनिमम असते. हे आपण बघितलं. आपण जर आता ग्राफिकल आणि दुसरंही बघितलं, x is equal to ±a/√2 ला कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी या सेम असतात. असा पण एक पॉइंट असणार आहे, अशी पण एक डिस्प्लेसमेंट असणार आहे मीन पोझिशन पासून, ज्या डिस्प्लेसमेंटला a/√2 या डिस्प्लेसमेंटला कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी ह्या दोन्ही इक्वल असणार आहे. तो पॉइंट किंवा तो डिस्प्लेसमेंट म्हणजे कुठली? x is equal to ±a/√2. आता याच्यावरून आपण ग्राफ सुद्धा प्लॉट करू शकतो. ग्राफ कसा? तर बघा, सपोज मी x ऍक्सिस वरती डिस्प्लेसमेंट कन्सिडर केली. आपल्याला माहिती आहे डिस्प्लेसमेंट +a आणि इकडं -a आणि इकडं
प्लस ए आपण कन्सिडर करू शकतो आणि मी मध्ये एनर्जी कन्सिडर करतो. हिअर इज द एनर्जी. तर तुमच्या लक्षात येईल प्लस ए मायनस ए आणि ही तुमची कुठली पोझिशन झाली? सपोज मीन पोझिशन झाली. या दोन काय झाल्या तुमच्या? एक्स्ट्रीम पोझिशन. आता बघा एक्स्ट्रीम पोझिशनला पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम आहे. समजा मी असा जर ग्राफ प्लॉट करायचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल ग्राफ आपण कसा काढतोय. पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम आहे. हा ग्राफ काय शो करतोय? सपोज दिस इज शोज दैट द पोटेन्शियल एनर्जी. तर तुमच्या लक्षात येते एक्स्ट्रीमला पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम आहे, जास्तीत जास्त किंमत आहे आणि तुम्ही जर बघितलं तर मीनला कायनेटिक एनर्जी जास्त आहे, त्यामुळे तो असा ग्राफ काढू शकतो. म्हणजे या ग्राफ वरून तुमच्या लक्षात येतं पाहिजे हा पॉइंट आणि मग इथे जो पॉइंट आहे हा त्या ठिकाणी काय येते लक्षात तुमच्या? हे इंटरसेक्शन पॉइंट म्हणजे काय? समजा हा ग्राफ पोटेन्शियल एनर्जीचा, हा ग्राफ कायनेटिक एनर्जीचा आणि मी हे प्लॉट करतो टोटल एनर्जीचा स्ट्रेट लाईन. टोटल एनर्जी काय? याचा अर्थ टोटल एनर्जी कन्झर्व्ड आहे आणि ती टोटल एनर्जी किती असते तर माहिती आपल्याला. हा टोटल एनर्जीचा ग्राफ. तर अशा पद्धतीने आपण ग्राफ जो आहे तो प्लॉट करू शकतो. तुमच्या लक्षात येईल 2 मिनिटात बघून घ्या तुम्ही ग्राफ. ग्राफ वरून तुमच्या लक्षात येते की हा जो पॉइंट आहे हा इंटरसेक्शन पॉइंट आहे. म्हणजे या ठिकाणी x किती असला पाहिजे? तर इकडं या बाजूला -a/√2 या बाजूला +a/√2. हा इंटरसेक्शन पॉइंट शो करतोय की कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. आणि इथं तुमच्या लक्षात येते असा ग्राफ काढलाय म्हणजे मी याचा अर्थ काय? इथं बघा बरोबर मीनला कायनेटिक एनर्जी कशी आली? मॅक्सिमम आली आणि एक्स्ट्रीमला कुठली एनर्जी मॅक्सिमम आली? तर पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम आली. सो दिस इज द ग्राफिकल व्हेरिएशन ऑफ पोटेन्शियल एनर्जी विथ अ डिस्टन्स. एक साथ इकडे प्लस ए आणि इकडे मायनस ए असू शकतं. 2 मार्क्ससाठी ही डायग्राम तुम्हाला बोर्डच्या पेपरमध्ये विचारली जाते. गिव्ह द व्हेरिएशन ऑफ कायनेटिक अँड पोटेन्शियल एनर्जी विथ अगेन्स्ट द डिस्प्लेसमेंट और अगेन्स्ट द एनर्जी. तर अशा आणि ही बघा ही स्ट्रेट लाईनचा अर्थ काय? टोटल एनर्जी मीनला तेवढीच आहे 1/2 ka², एक्स्ट्रीमला तेवढीच आहे 1/2 kx². सो फ्रॉम दिस ऑल equations and all today's lecture we conclude that when particle performing SHL the energy of that particle is interconvertible. म्हणजे ती कन्वर्ट होत राहते. इथे बघा एक्स्ट्रीमला ती प्युअरली पोटेन्शियल होते, मीनला ती प्युअरली कायनेटिक एनर्जी होते and in between these two position the particle has partially kinetic energy and partially potential energy. म्हणजे पार्टिकल ज्यावेळेस इन बिटवीन मीन आणि एक्स्ट्रीम असतो त्यावेळेस त्या पार्टिकलला पार्शियली पोटेन्शियल एनर्जी असते आणि पार्शियली त्याला कायनेटिक एनर्जी असते. तर अशा टोटल एनर्जी त्याची थ्रू आउट द मोशन कशी असते? कन्झर्व असते. तर अशा पद्धतीने आपण हे जे आहे हे मिनिमम आणि मॅक्सिमम एनर्जी आपण शो केल्या. रिमेंबर a kinetic energy minimum at extreme, potential energy minimum at mean आणि maximum कुठे आहे? मग kinetic energy maximum at mean position and potential energy maximum at extreme position. हे लक्षात ठेवायचे. आणखी एक आपण थोडंसं एक फॉर्म्युला आणखी लिहू शकतो तर आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना त्याचा उपयोग होईल. जसं की कालच्या लेक्चरमध्ये म्हणलं आपण टोटल एनर्जी इज इक्वल टू 1/2 ka² असतं. बट 1/2 k म्हणजे काय? तर m⍵² a² असं मी लिहू शकतो टोटल एनर्जी. बट आपण सुरुवातीला शिकलो बघा, तुम्हाला आठवत असेल तर मॅक्सिमम वेलोसिटी काय असते? a⍵ असते. आठवते का तुम्हाला? बघा मॅक्सिमम वेलोसिटी ही पार्टिकल परफॉर्म करत असताना SHM परफॉर्म करत असताना a⍵ असते. त्यामुळे मी टोटल एनर्जी अशी सुद्धा लिहू शकतो टोटल एनर्जी इज इक्वल टू 1/2 m a⍵² म्हणजेच काय?
टोटल एनर्जी मी अशी लिहू शकतो 1/2 m v max चा स्क्वेअर. हे आपल्याला सीईटीचा प्रश्न सोडवताना याचा या फॉर्म्युल्याचा तुम्हाला उपयोग करता येईल. तर अशा पद्धतीने आपण आजच्या लेक्चरमध्ये कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी ह्या कशा कन्झर्व्ड असतात ते आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितलं. आता याच्यामध्ये आपण पाहतो की जनरली पार्टिकल ज्यावेळेस ऑसिलेटरी मोशन परफॉर्म करतो त्याचे आपण सुरुवातीला बरीचशी एक्झाम्पल बघितली होती. त्यामध्ये असं पण पाहिलं होतं आपण द मोशन ऑफ अ लीफ, मोशन ऑफ अ नीडल ऑफ स्विंग मशीन. ही सगळी जी एक्झाम्पल, पेंड्युलमची मोशन, ही सगळी जी एक्झाम्पल आहे ती कशाची आहेत तर ऑसिलेटरी मोशनची एक्झाम्पल आहे. आपण रोटेशनल डायनामिक्स मध्ये सुद्धा एक पेंड्युलम शिकलो होतो, त्याला आपण म्हणलो होतो कोनिकल पेंड्युलम. आता इथं सुद्धा आपल्याला एक सिंपल पेंड्युलम ऑसिलेशन चॅप्टर मध्ये शिकायचं आहे की ज्याला कुठली मोशन असते ऑसिलेटरी मोशन असते. आणि त्या सिंपल पेंड्युलमचा आपल्याला पिरियॉडिक टाइम फाइंड आउट करायचा आहे. त्याचबरोबर आपण जर एखादा बार मॅग्नेट घेतला आणि त्याला आपण एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवलं तर त्याची मोशन सुद्धा ऑसिलेटरी मोशन असते. त्याचं सुद्धा आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. आणि लास्ट त्यामध्ये चॅप्टर मध्ये आहे डॅम्प्ड ऑसिलेशन. असे 3 आर्टिकल आपले राहिलेले आहेत. पण सध्या आपले लेक्चर रोज होत आहेत त्यामुळे तिला परत लवकर संपवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि त्याच्यानंतर त्याचे न्यूमेरिकल्स देखील आहेत. तर ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. व्हॉट इज अ सिंपल पेंड्युलम, हे कायनेटिक एनर्जी याचे एक्सप्रेशन जे आहे ते या दोन लेक्चरमध्ये आपण संपवलेलं आहे. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण सिंपल पेंड्युलम आणि बार मॅग्नेट हे एकाच लेक्चरमध्ये संपवूया. आणि मग आता फक्त नंतर डॅम्प्ड ऑसिलेशन म्हणजे आणखी 2 लेक्चर आपल्याला चॅप्टरचा थेरी पार्ट संपवण्यासाठी लागतील. तर ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. याच्यानंतर आपण न्यूमेरिकल्स पाहणार आहोत चॅप्टरचे. तर अशा पद्धतीने हे मीन आणि एक्सट्रीम याचा उपयोग तुम्हाला सीईटी आणि नीटचे प्रश्न सोडवण्यासाठी होतोय. तुम्ही व्यवस्थित लिहून घ्यायचे. तुम्हाला नोट्स देखील प्रोव्हाइड केल्या जातील ग्रुपला. ठीक आहे. तर आजच्या लेक्चरवर आपण थांबूया, बाकीचं आपण पुढच्या लेक्चरमध्ये.